त्यांनी सांगितलं ते खरं असेल, कारण शेवटी एखाद्या खासदाराने सांगितलं ते खोटं थोडीच बोलणार आहे. पण त्यांनी वारंवार मला जे कॉल केले ते मी घेतले नाही असं त्यांचं जे म्हणणं आहे हे दादांत खोटं आहे. राहिला महत्वाचा प्रश्न, त्यांचे आमचं कम्युनिकेशन असतं तर कार्यकर्ते कशाला नाराजी व्यक्त केली असती? ग्रामीण भागामध्ये खाली ग्रामीण पातळीवर काम करत असताना कार्यकर्त्याला त्या आमदारांचा किंवा त्या खासदाराचा सपोर्ट लागत असतो. ते काम विकास कामं करत असताना ग्रामपंचायतीचे अनेक सरपंच आमचे तिथे एक रुपयाचं काम यांच्याकडून झालेलं नाही, आणि जे नाराजी काल व्यक्त होती ते कार्यकर्त्याच्या माध्यमातून ती पण नाराजी मी त्यांना त्या पद्धतीने सांगितलेली आहे. आणि राहिला मुख्यमंत्री महोदयांचा विषय, तो शिवसेनेचा कार्यक्रम होता. शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये काय इतर पक्षाचा संबंध नव्हता. आणि राहिला विषय खडसे आणि माझा वाद आहे, खडसे साहेबांचे माझे जे आजपासून 30 वर्षापासून गेल्या 30 वर्षापासून आम्ही तात्विक विचार भांडत आलेलो आहे. त्याच्यामध्ये यांनी मधल्या काळामध्ये केळी पीक विम्या संदर्भामध्ये डायरेक्ट डायरेक्ट माझं नाव घेऊन चर्चा केलेली आहे की चंद्रकांत पाटलांमुळे केळी पीक विम्या संदर्भामध्ये अडचणी आल्या. असा कोणताच विषय नसताना अशा पद्धतीने माझी बदनामी करण्याचा प्रयत्न महायुतीतल्या एका खासदाराकडून होतो आहे हे योग्य आहे का? मग मी कधी यांचं नाव घेतलं? आजपर्यंत कधी यांचं नाव घेतलेलं नाही किंवा मी यांच्या विरोधात बोललेलो नाही. राष्ट्रवादी आणि माझा जो वाद आहे, म्हणजे खडसे साहेबांचा माझा जो वाद आहे, तो वाद चालत आलेला वाद आहे. आणि ठीक आहे, या सोल्युशन निघण्याच्या संदर्भातला विषय नाही आहे. आणि त्यांना योग्य वेळी जे उत्तर द्यायचं असेल तर ते उत्तर मी ऐकून घ्यायला आणि त्याला परत ती उत्तर द्यायला चंद्रकांत पाटील तेवढा सक्षम आहे. चंद्रकांत पाटील कोणत्या धमक्या गिमक्याला कधी घाबरलेला नाही आणि कधी घाबरणार नाही. त्यांच्याकडे ज्या पद्धती उत्तर देईल त्याच पद्धती थोडी थोडी उत्तर चंद्रकांत पाटलाकडून त्यांना निश्चितच मिळेल, तेवढा शंका नाही. आणि राहिला विषय सगळ्यात महत्वाचा, युती धर्माचा, जे युती धर्म पाळत असताना अनेकांना माहिती आहे, अनेकांच्या माध्यमातून हा विषय समोर आलेला आहे की तुम्ही किती निष्ठेने त्या पक्षाचं काम करताय हे सांगण्याची नव्याने गरज नाही. इथे आत्ताच बाजार समितीची इलेक्शन होऊन गेलेली आहे. बाजार समितीच्या इलेक्शनमध्ये त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये सगळे फोटो होते. सगळ्या गोष्टी आता इथे बोलण्याचा वेळ नाही, योग्य वेळी उत्तर देऊ आणि त्यांचं उत्तराची मी वाटच पाहिजे. त्यांचं उत्तर कधी येतं याची मी वाट पाहिजे, कारण भाते त्यांचाही तयार आहे, भाता आमचाही तयार आहे, शस्त्र आमच्याकडे पण अनेक आहे. आणि विनाकारण अशा पद्धतीत जर कोणी चर्चा करून धमकावत असेल तर त्याला योग्य उत्तर द्यायची जबाबदारी चंद्रकांत पाटलाची आहे. राजकारण मी माझ्या पद्धतीनेच करेल, माध्यमातून इथे काम करणार आहे. पण कार्यकर्त्याची नाराजी होती जर ही समोरची लढाई लुटूपुटूची लढाई असं आपल्याला वाटत असेल तर त्याच्यामध्ये आपण कुठेतरी लक्ष घातलं गेलं पाहिजे. कारण उद्याच्या दिवशी इथे आम्ही आमचा विरोध एखाद्या व्यक्तीला नाही आहे, एखाद्या वृत्तीला विरोध आहे. आणि त्या वृत्तीच्या विरोधामध्ये या मतदारसंघामध्ये म्हणजे लोकसभा मतदारसंघ रावेरमध्ये बऱ्यापैकी लोक त्या वृत्तीच्या विरोधात काम करतायत. कालपर्यंत आमचं रक्षा खडसे त्यांना कधी विरोध नव्हता, पण ज्या पद्धतीत त्यांनी विरोध करायला सुरुवात केली आहे तर तो विरोधाला विरोधाने उत्तर दिल्या जाईल. समजायला आम्ही तयार आहे, महिला भगिनी आहे, त्याच्यावर त्याला समजून घ्यायला आमचं काही अडचण नाही. पण त्यांनी केळी पीक विम्या संदर्भामध्ये माझं नाव डायरेक्ट घेऊन सांगितलं आहे की मी त्या केळी पीक विम्यामध्ये स्टिंग ऑपरेशन केलं म्हणून, म्हणजे 20-21 विषय 23-24 पर्यंत ते घेऊन आल्या. म्हणजे हा वैयक्तिक वाद नाही का? मग खडसे साहेबांनी पत्र दिलं या 23 की पीक विम्यासंदर्भात चौकशी करावी, त्या संदर्भात ते खडसे साहेबांना पॉझिटिव्ह बोलताय, म्हणजे राष्ट्रवादीच्या नेत्याच्या संदर्भात पॉझिटिव्ह बोलताय आणि महायुतीच्या आमदाराच्या विरोधात बोलताय. आम्ही महायुतीत आलो म्हणून तुम्ही आज सत्तेत आलात ना, तर ह्या बी गोष्टीचं लक्षात असलं पाहिजे. आणि काही कारण नसताना मला बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल ते नाही चालणार. तुम्ही जर तुमची फक्त बाजू मांडणार असाल की मला विरोध, मी कधीच कोणाला विरोध करायला मी बसलो नाही. मी धोरणात्मक पद्धतीत काम करतो आणि विकासाच्या बाजून चर्चा करतो, वैयक्तिक वादात जात नाही. मला असं वाटतं की मुक्ताईनगरचे आमदार हे महायुतीतले आमदार आहे आणि त्यांना पक्षश्रेष्ठींनी ह्या संदर्भात काम करायच्या सूचना दिलेल्या आहे. कारण की ही निवडणूक काही फक्त रक्षा खडसेची निवडणूक नाही आहे, हे आदरणीय मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा आपल्याला प्रधानमंत्री होताना बघायचं आहे. आणि तो संकल्प सगळ्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी केलेला आहे. आणि जर ते महायुतीतले आमदार आहे तर मला असं वाटतं की त्यांनी त्यांचा वरिष्ठांचा आदेश पाळणं हे त्यांना गरजेचं आहे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.